आज आपण रवा आणि कच्चा बटाटा वापरून क्रिस्पी आणि टेस्टी मेदूवडे कसे बनवायचे ते पाहूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सुरुवातीला रव्याचं मिश्रण तयार करून घेण्यासाठी पाणी गरम करून घेऊ। पॅनमध्ये 4 कप पाणी टाकून घेऊ। पाणी गरम झालेलं आहे। यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊ। पाण्याला 1 उकळी काढून घ्यायची आहे। पाण्याला उकळी येईपर्यंत किसलेले बटाटे पाण्यामधून काढून घेऊ। मध्यम आकाराचे 3 बटाटे साल काढून बारीक किसणीने किसून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत। आता यातलं पाणी काढून घेऊ। एका चाळणीमध्ये हा किस टाकून यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये बटाट्याचा किस टाकून 1 उकळी काढून घ्यायची आहे। आता यामध्ये 1 कप जाड रवा टाकून मिक्स करून घेऊ। आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा घेतलेला आहे। तुम्ही जर बारीक रवा घेत असाल तर 1 कप रव्यासाठी 2 कप पाणी घ्यायचं आहे। रवा छान मिक्स झालेला आहे। गॅसचा फ्लेम लो करून यावरती 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान शिजेल। मध्ये एखाद वेळेस झाकण काढून असं हलवून घ्यायचं आहे। परत यावरती झाकण ठेवून घेऊ। साधारण 10 मिनिट झालेले आहेत। रवा छान शिजलेला आहे। यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे। गॅसचा फ्लेम बंद करून रवा एकदम थंड करून घ्यायचा आहे। तोपर्यंत चटणीसाठी मिरच्या परतवून घेऊ। फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल आणि 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत। मिरच्यांवरती डाग पडायला लागलेले आहेत, मिरच्या काढून घेऊ। आता याच फोडणी पात्रामध्ये 1 टेबलस्पून तेल, थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घेऊ। आता यामध्ये आवडीप्रमाणे कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर टाकून थोडंसं परतवून घेऊ। चटणीसाठी फोडणी तयार झालेली आहे। आता चटणी बनवायला चालू करू। मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 2 टेबलस्पून डाळवं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे कोथिंबीर, परतवलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं, पाव टीस्पून जिरं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून बारीक करून घेऊ। चटणी छान बारीक झालेली आहे। ही सुकी चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यास भरपूर दिवस छान राहते। आता यामध्ये 1 टेबलस्पून फ्रेश दही, दह्याच्या ऐवजी तुम्ही थोडासा लिंबाचा रस टाकला तरी चालेल आणि चटणी जेवढी पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे। आता हे बारीक करून घेऊ। मेदूवड्यासाठी चटणी तयार झालेली आहे। आता यामध्ये आपण बनवलेली फोडणी टाकून मिक्स करून घेऊ। साधारण अर्धा तास झालेला आहे।
रव्याचं मिश्रण मध्ये मध्ये हलवून थंड करून घेतलेलं आहे। रव्याचं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे। आता यामध्ये आवडीप्रमाणे बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। यामध्ये काही गोळे झाले असतील तर ते फोडून घ्यायचे आहेत। सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि पूर्ण थंड झालेलं आहे। आता या मिश्रणाचे वडे करून घेऊ। हाताला थोडंसं तेल लावून मिश्रणाचा गोळा घेऊन वडा करून घ्यायचा आहे। मिश्रण गरम असताना वडे बनवले तर ते तेलामध्ये तळताना सुटतात। वडे बनवताना पीठ नरम वाटत असेल किंवा वडे तेलामध्ये टाकल्यानंतर सुटत असतील तर यामध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वडे बिघडणार नाहीत। वडे तळायला वेळ लागतो, त्यामुळे वडे तळतच आपण करू शकतो। असे सर्व वडे करून घेऊ। तेल छान गरम होऊ द्यायचं आहे। वडे टाकताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे। खालची बाजू थोडी झाल्यानंतर वडे पलटवून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम लो केला तर वडे तेलामध्ये सुटतात, त्यामुळे गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे। दोन्ही बाजूने वडे गोल्डन होत आल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे। मध्ये मध्ये खालची बाजू वरती आणि वरची बाजू खालती करत वडे गोल्डन तळून घ्यायचे आहेत। दोन्ही बाजूने वडे छान गोल्डन आणि क्रिस्पी झालेले आहेत। असं तेल निथळून एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने सर्व वडे तळून घेऊ। एकदम क्रिस्पी आणि टेस्टी मेदूवडे तयार झालेले आहेत। हे वडे आपण बनवलेल्या चटणी सोबत किंवा सॉस सोबत खाऊ शकतो। यामध्ये मिरची आणि जिरं असल्यामुळे हे वडे नुसते खाल्ले तरी खूप मस्त लागतात। तुम्ही अशा पद्धतीने क्रिस्पी आणि टेस्टी मेदूवडे नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। रेसिपी आवडली असल्यास चॅनलवर लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।